माय डिअर फ्रेंड्स, वेलकम बॅक. K.T.H.M कॉलेज ई-लर्निंग. मी आकाश चव्हाण. मित्रहो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक्सटेन्शन बद्दल चर्चा करणार आहोत. एक्सटेन्शन हा अतिशय महत्त्वपूर्ण असा भाग आहे. आपण ज्यावेळेस कम्प्युटरवर किंवा आपल्या मोबाईलमध्ये देखील ज्या काही फाईल्स असतात त्या वेगवेगळ्या एक्सटेन्शनच्या असतात. जसे की एखादी म्युझिक फाईल असेल तिचं एक्सटेन्शन MP3 असतं, व्हिडिओ फाईल असेल तिचं एक्सटेन्शन MP4 असतं, एखादी वर्ड फाईल असेल, एक्सेलची फाईल असेल, पॉवर पॉइंट फाईल असेल किंवा आपण इमेजेस पाहतो वेगवेगळ्या प्रकारच्या, तर त्याचं जे एक्सटेन्शन आहे ते JPG असतं. तर ज्यावेळेस आपण स्क्रीन रीडरच्या मदतीने आपलं संगणक वापरत असताना आपल्याला जर एक्सटेन्शनच फाईलचं समजलं नाही तर आपल्याला कसं समजेल की कोणती फाईल आहे. स्क्रीन रीडरने फक्त फाईलचं नाव वाचलं पण एक्सटेन्शनच जर नाही वाचलं तर आपल्याला समजणार नाही. आपल्याला जर एखादी JPG फाईल जर ओपन करायची असेल तर आपल्या स्क्रीन रीडरने फक्त फाईलचं नाव वाचलं परंतु एक्सटेन्शनच नाही वाचलं तर आपल्याला ती फाईल ओपन करण्यात जे आहे ते अडचण निर्माण होईल. त्यामुळे मित्रहो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक्सटेन्शन म्हणजे काय आणि एक्सटेन्शन जो ऑप्शन आहे ज्याद्वारे आपलं स्क्रीन रीडर आपल्याला सर्व प्रकारचे एक्सटेन्शन्स वाचून दाखवणार आहे, तर ते ऑप्शन जे आहे ते कशा पद्धतीने आपल्याला जे आहे ते अनेबल करता येईल याचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. मित्रांनो, जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. तर व्हिडिओ आपण आता सुरू करूया. तर मित्रहो, आजचं हे लेक्चर अत्यंत उपयुक्त व महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आजच्या या लेक्चर मध्ये आपण एक्सटेन्शन विषयी चर्चा करणार आहोत. प्रत्येक फाईलला एक एक्सटेन्शन जे आहे ते असतं. म्हणजे जसं एखादी तुम्ही म्युझिक ऐकता, एखादा व्हिडिओ पाहता, एखादी एक्सेलची फाईल ओपन करता, वर्डची फाईल ओपन करता, पॉवर पॉइंटची फाईल ओपन करता, तर ह्या ज्या फाईल्स आहे याला एक पर्टिक्युलर एक्सटेन्शन आहे. जसं की सॉफ्टवेअरची एखादी फाईल असते तिला एक्सटेन्शन आहे. आणि आपण म्हणजेच व्हिज्युअली इम्पेअर्ड व्यक्ती ज्यावेळेस कम्प्युटर चालवते त्यावेळेस जे एक्सटेन्शन आपलं स्क्रीन रीडर वाचून दाखवतं तर त्यानुसार आपल्याला समजत असतं की ही बाबा MP3 फाईल आहे, ही MP4 फाईल आहे, ही वर्ड फाईल आहे. तर हे एक्सटेन्शन आपल्यासाठी खूप उपयुक्त जे आहे ते ठरत असतं. आणि ज्यावेळेस आपण नवीन आपला लॅपटॉप घेत असतो किंवा डेस्कटॉप घेतो किंवा जर आपण आपली OS फॉर्मॅट करत असू तर हा ऑप्शन ऑन असतो, त्यामुळे आपल्याला एक्सटेन्शन समजत नाही. तर तेच तो जो ऑप्शन आहे तो ऑफ कसा करायचा आणि आपल्याला सर्व प्रकारचं एक्सटेन्शन कशा पद्धतीने आपला स्क्रीन रीडर वाचून दाखवेल तर तेच आपण बघणार आहोत. आता सध्या मी तो ऑप्शन जो आहे बाय डिफॉल्ट जो ऑन असतो तो ऑनच ठेवलाय. तर आता माझं स्क्रीन रीडर जे आहे ते मला एक्सटेन्शन वाचून दाखवतं का ते आपण बघूया. तर मी सर्व प्रकारच्या वेगवेगळ्या फाईल्स आहे, म्हणजे MP3 फाईल असेल, MP4 फाईल असेल, वर्डची एक्सेल फाईल असेल, अशा वेगवेगळ्या फाईल्स जे आहे ते एका फोल्डर मध्ये जे आहे मी ठेवलेले आहे. तर आपण बघूया आता माझं स्क्रीन रीडर जे आहे NVDA ते मला एक्सटेन्शन वाचून दाखवत आहे का, जेणेकरून मला समजेल की बाबा ही MP3 फाईल आहे, MP4 फाईल आहे, एक्सेल फाईल आहे. तर मला आता समजतंय का स्क्रीन रीडर द्वारे ते मी बघतो. आता दाखवतो तुम्हाला. मी जिथे माझ्या फाईल्स ठेवल्या तिथे जातो सुरुवातीला. Pictures, video, devices and drives, local disk C, new volume D, tree new, D data for items, view list, Akash A, all music 6 A, all types file 7 of 28. all types हे फोल्डर मी क्रिएट करून ठेवलंय, ते ओपन केलंय मी आता. आता बघूया माझी जी पहिली फाईल आहे ती कोणत्या एक्सटेन्शनची आहे, नेमकी कोणती फाईल आहे ते मला समजतंय का आपण बघूया. Selected. And up Kagari lyrics video Kalan Karajit sing first class high lyrical full song 144p high quality row 1 column 2 of 5. बघा, स्क्रीन रीडरने एक्सटेन्शन सांगितलेलं नाहीये. आता पुढची फाईल दाखवतो मी. Bhagavad Gita CH1 row 1 column 3 of 5. भगवत गीता हे सांगितले स्क्रीन रीडरने, पण नेमकी कोणत्या एक्सटेन्शनची फाईल आहे ते मला समजत नाही. म्हणजे MP4 आहे की MP3 आहे ते मला अजून पण समजत नाहीये. Bhagavad Gita CH1 row 1 column 3 of 5.
एवढं समजलं की चॅप्टर पहिला भगवद्गीतेतला आहे, परंतु नेमकी ही कोणती MP3 फाईल आहे की MP4 फाईल आहे, म्युझिक फाईल आहे की व्हिडिओ फाईल आहे, अजून पण मला समजत नाही. K.T.H.M e-learning row 1 column 4 4 of 5. K.T.H.M e-learning फाईलचं नाव तर वाचून दाखवलंय माझ्या स्क्रीन रीडरने, पण एक्सटेन्शन नेमकं काय मला कसं समजेल की वर्ड फाईल आहे की एक्सेल फाईल आहे की पॉवर पॉइंटची फाईल आहे, समजत नाही मला. NVDA 2020.401 column 5 5 of 5. ओके, एनव्हीडीए तर सांगितलंय, पण हे सॉफ्टवेअर आहे की कोणती फाईल आहे हे मला समजत नाहीये. Akash data row 1 column 1 1 of 5. ओके, हे आकाश डेटा मला वाचून दाखवलंय, पण नेमके कोणत्या प्रकारातली फाईल आहे तर ते मला समजत नाही. तर मित्र हो, हेच ऑन करण्यासाठी म्हणजेच जे काय एक्सटेन्शन आहे ते आपल्या स्क्रीन रीडरने वाचून दाखवण्यासाठी आपल्याला एक महत्वपूर्ण अशी सेटिंग करावी लागते, आणि ती सेटिंग आपण आता बघणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला जे आहे ती धिस पीसी मध्ये जायचंय. मी तुम्हाला धिस पीसी मध्ये कसं जायचंय हे तर सांगितलंच आहे. तर आज मी इनिशियल लेटरने जे आहे धिस पीसी मध्ये जातो. This PC window. Tree view. Level 1. This PC expanded 2 of 3 items. View list. Folders grouping expanded. Desktop not selected 1 of it. धिस पीसी जे आहे ते मी ओपन केलेलं आहे. आता मी एक शॉर्टकट कमांड जे आहे ते वापरतो आहे, ती म्हणजे Alt F. Open new window grouping. Open new window split button. Open the selected location in a new window. Alt F N menu. ओके, Alt F मी आता प्रेस केलं. आता एकदा मी टॅब की प्रेस करतो. Open command prompt split button unavailable. Open a window you can use to type commands at a command prompt. Alt F P. त्यानंतर मी आता डाऊन एरो प्रेस करतोय. Open Windows PowerShell split button unavailable. Open a window you can use to type commands at a Windows PowerShell. Alt F R. पुन्हा एकदा मी डाऊन एरो करतो. Change folder and search options. Change settings for opening items. File and folder view and search. Alt F O. ओके, तुम्ही ऐकलं असेल नेमका ऑप्शन काय आहे, ऐका पुन्हा एकदा. Change folder and search options. चेंज फोल्डर अँड सर्च ऑप्शन. तर त्याच्यावर मला आता मी क्लिक करायचंय. मी एंटर प्रेस करतो. Change folder and search options. Change settings for opening items. File and folder view and search. Alt F O. Folder options dialog. General property page. Clear file explorer history. Open file explorer 2. Combo box. This PC collapsed. मित्र मी एंटर केलेलं आहे. आता मी पुनश्च एकदा एक शॉर्टकट कमांड जे आहे ते वापरतो आहे. मी आता कंट्रोल टॅब प्रेस करतो आहे. कंट्रोल टॅब. New property page. You can apply this view such as details or icons to all folders of याच्याने this नवीन type. Folder प्रॉपर्टी views grouping. पेज जे Reset आहे ते folders ओपन button. Alt झालेलं plus आहे. R. त्यानंतर मी आता टॅब करतोय. Advanced settings. Tree view. Level 0 files and folders expanded 1 of 2. ऍडव्हान्स सेटिंग जे आहे ते आलेलं आहे. पुनश्च एकदा ऐकतो. Restore default button. Alt plus. Advanced settings. Tree view. Files and folders expanded 1 of 2. Level 0. आता मी ऍडव्हान्स सेटिंगच्या इथे आता आलेलो आहे. माझा फोकस आहे इथे. मी आता डाऊन एरो प्रेस करतो. Always show icons. Never thumbnails or FF checkbox not checked. Always show menus or FF पुनश्च checkbox not एकदा checked. डाऊन एरो मी प्रेस केलेला आहे. Display file icon on thumbnails on checkbox पुनश्च checked. एकदा मी डाऊन एरो करतोय. आता जोपर्यंत माझा ऑप्शन मला मिळत नाही तोपर्यंत मी डाऊन एरो करणार आहे. Display file size information in folder tips on checkbox checked. परत एकदा. Display the full path in the title bar or FF checkbox not checked. Level 1 hidden files and folders expanded 6 of परत एकदा 21. करतो डाऊन एरो. Don't show hidden files, folders, or drives on radio button selected checked. परत एकदा करतो. Show hidden files, folders, and drives or FF radio button selected not checked. परत एकदा करतो. Hide empty drives on checkbox checked. Hide extensions for known file types on checkbox checked. येस. पुनश्च एकदा ऐकतो. जे आपल्याला ज्या ऑप्शनची आवश्यकता होती, जो ऑप्शन आपल्यासाठी अत्यंत महत्वपूर्ण आहे, तो ऑप्शन आलेला आहे. पुनश्च एकदा ऐकतो मी तुम्हाला. Hide extensions for known file types on checkbox checked. हाईड एक्सटेन्शन फॉर नोन फाईल. तर आता हा ऑप्शन तुम्ही बघू शकाल. हा ऑप्शन माझा आता ऑन आहे. Hide extensions for known file types on checkbox checked. ओके, हा ऑप्शन माझा ऑन आहे. हाईड एक्सटेन्शन फॉर नोन फाईल तुम्हाला ऑफ करायचा आहे, तर मी सिम्पली त्याच्यावर स्पेस बार करतो. Space. Hide extensions for known file types or FF. ओके, आता तो ऑफ झालेला आहे. पूर्वी तो ऑन होता, तर मी त्याच्यावर स्पेस बार करून त्याला ऑफ केलंय. त्यानंतर मी एकदा टॅब की प्रेस करतो. Restore default button Alt plus D. पुनश्च एकदा मी टॅब की प्रेस करतो. OK button. आणि ओके बटन आलेलं आहे. इथे सिम्पली मी एंटर प्रेस करतो. तर मित्र This हो, PC window. Items view list. Folders grouping expanded. आता जे हाईड एक्सटेन्शन फॉर नोन फाईल पूर्वी माझं ऑन होतं,
आता ऑफ झालेला आहे. आता बघूया की माझं स्क्रीन रीडर मला एक्सटेन्शन्स जे आहे MP3 MP4 असेल किंवा एक्सेलचं एक्सटेन्शन असेल, एखाद्या सॉफ्टवेअरचं एक्सटेन्शन असेल ते वाचून दाखवतोय का. तर मी आता धीस पीसी मध्ये जातो. पुनश्च एकदा मी आता धीस पीसी मध्ये जातो आणि जिथे माझी जे फोल्डर होतं त्याच्यात मी जातो जिथे मी सर्व प्रकारच्या फाईल्स ठेवलेल्या आहेत. .docs जे आहे ते बोललेलं आहे, म्हणजे ही वर्ड फाईल आहे. NVDA 2020.4.exe01:5 .exe म्हणजे ही जी फाईल आहे ही फाईल सॉफ्टवेअरची फाईल आहे. ज्यावेळेस .exe एक्सटेन्शन लागतं त्यावेळेस आपल्याला समजत असतं की ही कुठल्याही सॉफ्टवेअरची सेटअप फाईल आहे. बघा K.T.H.M learning.docx K.T.H.M learning.doc NVDA 2020.4.exe01:5 म्हणजे ही सेटअप फाईल आहे. म्हणजे माझं स्क्रीन रीडर आता मला हे वाचून दाखवतोय सर्व प्रकारचे एक्सटेन्शन. Akash Chavan आणि बघा आकाश डेटा आणि ही एक्सेलची फाईल आहे. म्हणजे माझ्या स्क्रीन रीडरने मला एक्सटेन्शन वाचून दाखवलंय. ओके, तर एक्सेलचं एक्सटेन्शन काय मी तुम्हाला वाचून दाखवतो. तर बघा एखाद्या फाईलचं कुठल्याही प्रकारच्या फाईलचं नेमकं आता स्क्रीन रीडर आपलं वाचून दाखवतोय. एक एक लेटर तुम्हाला जर वाचायचं आहे ना, एक एक लेटर जर तुम्हाला वाचायचं आहे त्या एक्सटेन्शनचं तरी देखील तुम्ही वाचू शकता. आता डायरेक्टली पूर्णपणे ते स्क्रीन रीडर वाचून दाखवतोय, पण एक एक लेटर जर तुम्हाला वाचून बघायचं असेल तर तुम्हाला F2 प्रेस करायचं त्याच्यावर. ओके, इथं मी फोकस ठेवलाय आकाश डेटा एक्सेल फाईलवर. आता मी इथे F2 प्रेस करतो आणि मी आता होम की प्रेस करतो. तर मी इनिशियल लेटरला गेलेलो आहे. आता इथं मी त्याचं एक्सटेन्शन वाचतो. एक्सटेन्शन मी सांगतो तुम्हाला .xls x. ओके, तर अशा प्रकारे हे एक्सटेन्शन आहे .xlsx. हे एक्सेलचं जे आहे एक्सेल फाईलचं जे आहे ते एक्सटेन्शन आहे .xlsx. तर हे एक्सेल फाईलचं जे आहे ते एक्सटेन्शन आहे. आता मला एखादी समजा मला आता पहा मी भौगोलिकीची फाईल डायरेक्ट मला त्याने सांगितलं की MP4 फाईल आहे. तर आपण खरंच ते MP4 आहे का बघूया. आता म्हणजे बघा ही MP4 फाईल आहे. मी याच्यावर सिंपली एंटर करतो. कुठलीही फाईल ओपन करण्यासाठी तुम्हाला सिंपली एंटर करावं जैसे 41 seconds 1 minute संजय बोली. उस समय राजा दुर्योधन ने
व्यूह रचना युक्त पांडवों की सेना को देखकर और द्रोणाचार्य के पास जा Space. तर मित्रो, अशा प्रकारे All tab. आपल्याला समजलं की ही एक व्हिडिओ फाईल आहे. माझ्या स्क्रीन रीडरने मला वाचून दाखवलं. जसं आता ही एक्सेलची फाईल आहे आकाश डेटा म्हणून. Handbook. Akash Chavan. तर सिम्पली मी एंटर केलं. आता ही एक्सेल फाईल आपली ओपन होणार. Opening Excel. All types. Video row. OBS cube. Akash Chavan. All types. Video. Akash Chavan. Excel SXX. Akash Chavan. Excel SXXL. Sheet 1 table. Akka 1. B1. XFD1. Akka 1. बघा, Akka 1. XFD1. ही XFD1. एक्सेलची फाईल आहे. XFD1. आपण बघू शकता. XFD2. ते ब्लँक फाईल आहे. XFD1. मी याच्यात XFD3. कुठल्याही XFD2. प्रकारचं काही टायपिंग केलं नाहीये. Akka 1. हे सेल नंबर 1, XFD1. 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 ओके. तर अशा प्रकारे जे आहे B1. B1, C1. C1, D1. D1, E1. E1. F1. तर अशा प्रकारे ही एक्सेल फाईल आहे. मी आता सध्या याच्यात कुठल्याही प्रकारचे जे आहे All type. ते काही डेटा माझ्याकडे नाहीये त्या फाईल मध्ये. अशीच तुम्हाला मी जस्ट एक्झाम्पल म्हणून ती फाईल ओपन करून दाखवली होती. तसंच एखादी जर पीडीएफ फाईल असेल तर ती .pdf असं म्हणेल. म्हणजे याच्याने आपल्याला समजून जातं की नेमकी कुठल्या एक्सटेन्शनची कुठली फाईल आहे. त्यामुळे आपण अगदी आपल्याला जी फाईल किंवा तुम्ही इंटरनेटवरून भरमसाठ अशा फाईल्स डाउनलोड करत असता, जीमेलला आलेले अटॅचमेंट असू दे, तर ते आपण ज्यावेळेस आपल्या डाउनलोड फोल्डरमध्ये ती फाईल पडत असते तर आपल्याला लगेच सहज सोपं पडत असतं ती फाईल शोधण्यासाठी. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण या लेक्चरमध्ये कशा पद्धतीने आपण एक्सटेन्शन जे आहे ते ऑप्शन, जो महत्वपूर्ण असा ऑप्शन असतो, सुरुवातीला तो ऑन असतो, तर तो ऑफ कशा पद्धतीने करायचा आणि सर्व प्रकारचे एक्सटेन्शन्स आपल्याला मग कशा पद्धतीने समजतील. MP3 असेल, MP4 असेल, डॉक्स असेल, एक्सेलचं असेल किंवा एखादी सेटअप फाईल असेल, तर ते आपल्याला कशा पद्धतीने आपण तो ऑप्शन टर्न ऑफ करू शकतो, ऑफ करू शकतो आणि स्क्रीन रीडर मग ते आपल्याला वाचून दाखवेल, याचा संपूर्ण असा आढावा आपण घेतलेला आहे. मला आशा आहे की नक्कीच हे जे डेमॉन्स्ट्रेशन असेल किंवा हे लेक्चर तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, एवढीच मी तुमच्याकडून माफक अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद. OBS Studio 26.1.